मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे कुरकुरीत मसाला डोसा। त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: तांदूळ, उडीद डाळ, मेथी, मीठ, मिरची पावडर, हळद, जिरं, मसाला, तेल, लसूण, आले, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि मोहरी, चवीनुसार मीठ इत्यादी। त्यानंतर आपल्याला तांदूळ निवडून स्वच्छ करून घ्यायचे आहे। त्यानंतर उडीद डाळ सुद्धा आपल्याला लागेल। त्यासाठी आपल्याला 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ असे आपल्याला ते प्रमाण घ्यावे लागेल। त्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी दाणे सुद्धा घालायचे आहे। त्यासाठी आपल्याला 2 चमचे मेथी दाणे लागतील। आपल्याला हे सर्व साहित्य स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। त्यानंतर पाणी घेऊन आपल्याला त्यामध्ये हे भिजत घालायचे आहे। तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी मी सर्व एकत्रच भिजू घालत आहे। हे मिश्रण आपल्याला पाण्यात भिजत घालायचे आहे। हे आपल्याला 6 ते 7 तासासाठी भिजू घालून ठेवायचे आहे। तुम्ही रात्रभर सुद्धा भिजून घालू शकता। आता आपण हे मिश्रण आपले तयार झाले आहे। आपण याला आता मिक्सर मधून बारीक करून घेऊ। याप्रमाणे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे। आता हे सारण आपल्याला रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवायचे आहे। यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून हे आपल्याला रात्रभर भिजू घालून ठेवायचे आहे। थोडंसं आपण त्याला फेटून घेऊ आणि रात्रभर ते ठेवू। हे पहा, आता हे आपलं तयार झालं। आता करताना आपण त्यामध्ये सोडा, आपल्याला 1 चम्मच सोडा त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ते 5 बटाटे मी उकळून घेतले आहे। त्याची साल काढून घ्यायची आणि ते बारीक करून घ्यायचे आहे। गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे। त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे। तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे। त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत। थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे। थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे। त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून चांगला भाजून घ्यायचा आहे। लालसर होईपर्यंत आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे। त्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे। ते सुद्धा आपण परतून घेऊ। हे सर्व आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घातली आहे। धनिया पावडर टाकायची आहे। अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचे आहे। तुम्ही कमी जास्त सुद्धा टाकू शकता। हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घेऊ। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक केलेले बटाटे मिक्स करून घ्यायचे आहे। हे व्यवस्थित परतून घेऊ आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालू। हे पहा, आपली बटाट्याची भाजी तयार होत आहे। त्यानंतर त्यावर थोडा वेळ झाकण ठेवून ही भाजी होऊ द्यायची आहे। मी गॅसवर तवा गरम करून घेतला आहे आणि त्याचं टेम्परेचर योग्य होण्यासाठी त्यावर पाणी मारून आपल्याला कपड्याने पुसून घ्यायचे आहे आणि त्यावर आपले सारण पसरवून घ्यायचे आहे। आपल्याला हा डोसा पातळ पसरवायचा आहे आणि तो मंद आचेवर आपल्याला हा होऊ द्यायचा आहे। त्यावर मी थोडासा मसाला टाकलेला आहे। मंद आचेवर आपल्याला तो चांगला एकाच बाजूने चांगला शिजू द्यायचा आहे। थोडंसं आपल्याला त्यावर तेल टाकून घ्यायचं आहे। त्यामुळे आपला जो डोसा आहे तो कुरकुरीत
होईल। त्यावर आपण तयार केलेली जी बटाट्याची भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि त्याची आपल्याला रोल करायचा किंवा घडी करायची आहे। हा आपला कुरकुरीत असा डोसा तयार झाला आहे। आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।